बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोम्याच्या भडव्यान मोरी एक बरी खबर हाडली आणि पवित्र आणि पवित्रात्म्यावरील वर बेसले नमान मरिये कृपेन भरले समुद्र सोम्या शास्त्री भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची भगवंती मरिये देवाचे तुमच्या वतनाच्या वेळार आमेन. मरणाच्या वेळेला आमेन. आबळे सोम्याचे साखर तुझ्या सर्वांमध्ये म्हणजे जा नमान मरिये कृपेन भरले समुद्र सोम्या शास्त्री भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये मरिये देवाची देवाची प्रियंका तुमच्या वतनाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मुनीस जालो आणि आमच्यामध्ये जियेलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सोम्या शास्त्री भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाच्या मरिये देवाची भगवंती देवाचे मैयामा पसवत विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्याने पावसाच्या मागिया येसुम्या बडव्यान बरी खबर दिल्या तुझ्या ख्रिस्तान मनुष्य पण घेतले आम्ही समजल्या आणि विजयवंताच्या आनंदाने पावशी त्याच ख्रिस्तांच्या सुम्या मरी पाहता महिमा बापा खानी पुता खानी पवित्र जशा आधी तसं आता महिमा बापा खानी पुता खानी पवित्र जशा आधी तसं सदा महिमा बापा खानी पुता खानी पवित्र जशा आधी तसं आता आणि सदा देवा गेल्या बडव्या संभाळणे सले श्रेष्ठ बडव्या सामिंगेली आमच्या देवसराच्या पटापणाचरणी पासांचे आडियम तुम्ही देवतांका फर्मा आणि तू या सर्गावेल्या पोचींच्या कुवारा आत्मे विबाडून संसारा विस्तारलो त्याच्या हेरा कोट्यात देवाच्या पदव्या विषय उदितांका मानता देवाक मध्ये देवलो जीवन आणि मेल्यांची सुबी करून आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येऊ तुझी खुशी जशी सरगार सता तशीच या संसारात जाव आणि आमचे सुकलेले आमचे पत्काम आणि आमका ताळलेन पडून नमान मरिये कृपेन बदले समुद्र स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे नमान मरिये कृपेन भरले समुद्र स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समुद्र स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या एक घडी बोर आम्ही सगळ्यांसो माईक अनम्यूट कर त्या समयाक आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया
Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus, Thank thank you, you, Lord. Jesus. Thank you, Hallelujah, Jesus. Thank hallelujah, you, hallelujah, Jesus. hallelujah, Abba, Father. Jesus, thank you, Glory, Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Jesus, Jesus, Jesus. Hallelujah, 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 Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 Oh, hallelujah. Jesus, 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 Hallelujah, Jesus. hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesus, Jesus. ये सगळे मागण्या समर्पित सगळे मागण्या तुझ्या पवित्र Santo Sorgado बाप्पा Santo. बाप्पा तुझ्या Hallelujah, नावाच्या hallelujah, अमोलकता ये hallelujah. सगळ्या दोन्ही तळमे बाप्पा Hallelujah, तुझे hallelujah, दिसे hallelujah, या hallelujah, रीतीच्या भुरग्यांचे hallelujah, तू hallelujah, आशीर्वाद घाल hallelujah, बाप्पा hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. हर एक परेशानी hallelujah, पैदा कर बाप्पा hallelujah, hallelujah. दुःखांतू दुःख हर एक दुःख पुसून काढ बाप्पा हर Hallelujah, एक दुःख hallelujah, पुसून काढ बाप्पा hallelujah, hallelujah, आशीर्वाद hallelujah, ही भुरग्यांना तू hallelujah, करून देत बाप्पा hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah. हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, Jesus, हालेलुया Jesus. देवाची दैविक आत्म्या Jesus, ये Jesus, पवित्र Jesus, आत्म्या Jesus. Praise the Lord, praise दैविक Jesus. आत्म्या Thank you, ये Jesus. कृपेच्या आत्म्या ये Jesus, बलाच्या Jesus, आत्म्या thank you, Lord, ये thank you, शांतीच्या Jesus, आत्म्या Jesus, हे Jesus, जे Jesus, देवानीये Jesus, भुरग्यांचे देवानीये Jesus, देवानीये देवानीये पवित्र Jesus, आत्म्या Jesus, जेसूच्या Jesus. नावात देवानीये Hallelujah. जेसूच्या नावात देवानीये जेसूच्या नावात देवानीये Hallelujah, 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 hallelujah. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, Jesus, thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, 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 Jesus. hallelujah, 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 hallelujah. Jesus, Thank you, Jesus, thank you, Jesus. thank you. Soltanto, Shirala bara soltanto, bara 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 soltanto, bara bara hallelujah, soltanto, hallelujah, soltanto. hallelujah, Obrigado, Cadu Sagrado, Cadu Soteto, Cadu Simaimato, Cadu Zaragado. Obrigado, Cadu Santo, Cadu Aleluia, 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 hallelujah, aleluia, hallelujah, aleluia, hallelujah, aleluia, hallelujah. aleluia, aleluia. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah. एक घड़ी पर हम चला हमारे Hallelujah. पिया Jesus, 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 धड़ा हम Jesus, चला Jesus, पिया Jesus, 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 Jesus. धड़ा हम चला पिया दुनिया आमच्या काळजाची दोऱ्या समोरच्या दिसा ते जेजू कमी अनुभव करूया जेसू जेसू सोकास जेजूचे नाव उलयते रव्या जेजूचे नाव उलमरते रव्या जेजूचे नाव उलमरते रव्या जेजूचे नाव उलमरते रव्या जेसू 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 जेजूचे नाव उलमरता मरता तुझे स्ट्रेस तुझे ताव देवून येता जेजूचे नाव उलो मारता मारता तुझ्या शोल्डर असलेले पेन देवावर येता जेजूचे नाव उलो मारता मारता तुझे नी पेन येता तुका सुटका मेळटा जेजूचे नाव उलो मारता मारता तुझ्या अस्कतका येता तुका सुटका मेळटा तुझ्या अस्कतका येता सुटका मेळटा
Jesus. 2 Maccabees chapter 7:22. 2 Maccabees chapter 7 verse 22. मॅक्काबेवाचं दुसरे पुस्तक 22 तुम्ही म्हज्या गर्भांत कशी उत्पन्न जाल्यात म्हण हांव नेना तुमकां श्वास दिल्लो हांवें न्हय तुमचे मदल्या एकल्यातय असल्या मूळ धातूंची व्यवस्था केल्ली हांवें न्हय तुमचे मदल्या हर एकल्याची भितर असले ते मूळ धातू ताची व्यवस्था केल्ली हांवें न्हय त्या सोम्याची कृत्य विशेष जावन आसा देवाचे उतर म्हणटा त्याच पुस्तकांत देवाचे उतर म्हणटा 29 थंयसर म्हणटा देवान अस्तित्वांत असल्या वस्तूंतले ते रचूंक ना म्हण तूं जाणा जातलोय जे कितें आकाशार आनी पृथ्वीर दिश्ट घाल्यार जे कितें आमी पळयता त्या खंयच्या धातूंतले मनशाक रचूना त्या मनशा भितर असले कितेंच रचूना देवान ताच्या पदवेन ताच्या उतरावर बी रचला मत्यंतलो केल्लो मनीस हांव आनी तूं विशेष तरान आमकां ताणें रचला Psalm 139 आमच्या कुडींत असले हर एक विश्वे ताणें घडल्यात आमच्या कुडींत असले हर एक विश्वे ताणें ताच्या हातांत विणल्यात या आमच्या कुडींत असले सभार विश्वे खरी कितें आसात आमकां कळीत ना या कुडी भितर कितें आसा जेजू त्या जेजूक आमच्या कुडी भितर आसा कुडी भायर आसा आमच्या काळजांत कितें आसा आमच्या मतीन कितें आसा आमच्या चिंतनांनी कितें आसा सगळे जेजू कळीत आसा जेजू सुखास जेजू कुलो मारया ताणें तुका रचल्या तुझ्या देवाक तू उलो मार तो तुका आयकता ताणें सांगला जेरेमिया 33:3 म्हाका उलो मार जेजू हांव तुका उलो मारता जेजू हांव तुका उलो मारता ह्या सोमाराच्या दिसा जेजू हांव तुका उलो मारता जेजू हांव तुका उलो जेजू तुकाच आपया जेजूचें नांव आपया जेजूचें नांव जेजूच्या नांवान तावन सकत भायर सरता जेजूच्या नांवान तावन सकत भायर सरता जेजूचें नांव घट्ट थळावलो मार जेजू जेजू
जेसू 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 लूक 6:19 जेसू तावन दैविक सकत बाईसर समेस्त गुण करतले जेसू तावन दैविक सकत बाईसर सगळ्या गुण करतले जेजूच्या नावात तावन तीस सकत याकडे वळून येऊ दे जेसू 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 तुझ्या हाडाक मुवमेंट मिळू दे या घडये जेसू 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 लूक 10:17 सोम्या तुझे नाव काढल्यावर देवसार सहित आमका काल जातात सोम्या तुझे नाव काढल्यावर देवसार सहित आमका काल जातात जेसू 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 थँक यू जीसस थँक यू जीसस थँक यू जीसस थँक यू जीसस Thank you, Lord. थँक यू जीसस Thank you, थँक यू Jesus. जीसस शिराला बरा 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 दे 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 यार यार दे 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 थँक यू जीसस थँक यू Thank you, जीसस Jesus. Thank you, Lord. जीसस जेजूच्या नावान असाध्य म्हणले कितेंच ना Yes, Lord. जर देवसार जर काळ जातात तर पिडा कितेच नाही त्या नावाक तुझे स्ट्रेस कितेच नाही त्या नावाक तुझे फायनान्शियल प्रॉब्लेम कितेच नाही त्या नावाक तुझे हसकत काय कितेच नाही त्या नावाक तुझ्या कुटुंबाचे समस्या कितेच नाही त्या नावाक तुझ्या कुटुंबाचे समस्या त्या नावा मुखार खाल जातात जेजू जेजू ससनाच्या बापा हाव तुका भेटयता तुझ्या अति मगाच्या पुताच्या आमच्या सोम्या आणि सुरुंदरा जेसू ख्रिस्त पुढे निरगत अत्पौने देव पुढे चपातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या आपत्कांच्या या सोमवारच्या दिवसा या हप्त्याच्या पहिल्या दिवसा आज आमचे जीवित समर्पण देऊन माग्या आज जेजूचे नाव आज आमच्या कुटुंबात आमच्या घराब्यान आमच्या जीवितात आज सुटका आणणे जेजूच्या नावाचे सकत आमच्या कुटुंबात असलेल्या हर एकला स्पर्श करू दे जेजूच्या नावात कितेच असाध्य म्हणले ना आज ते नाव उलं मारताना आमचे कुटुंब आशीर्वादित जाऊ दे जेजूच्या नाव उलं मारताना आज आमचे हर एक अडकळे तुटून पडू देत बांधपासा तुटून पडू देत सांकळी तुटून पडू देत जेजूच्या नावात आज आम्ही काम करची सुरुवात आशीर्वादित जाऊ दे काम करची सुरुवात आशीर्वादित जाऊ दे काम करची सुरुवात आशीर्वादित जाऊ दे देवाचं दैविकत्व वाढवणे होते त्या जाग्यार जेजूच्या नावात आमेन
Amen. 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 Deuteronomy 28, 3 and 4. 28, 3 and 4. ಆಶೀರ್ವಾದಿಸಲ್ತಲೂ ಇದು ಆಶೀರ್ವಾದದಲ್ಲಿ ಶಹರ ತುಷಾರ, ಇದು ಕಾವಲ್ ಆಶೀರ್ವಾದದಲ್ಲಿ आशीषातले तुझे खोडीचे फळ पोटातले पीक तुझ्या गर्भवस्त्राची वस्त्र पिला Deuteronomy 28, 3 and 4. आशीर्वादिसल्तलो ಇದು ಶಹರ ಆಶೀರ್ವಾದಿಸಲ್ತलो ಇದು गावात गावातले तुझे खोडीचे फळ शेतातले पीक तुझ्या गर्भवस्त्राची वस्त्र तुझ्या हिडाची बकऱ्या पिला Deuteronomy 28, 3 and 4. आशीर्वादिसल्तलो ಇದು ಶಹರ आशीर्वादिसल्तलो ಇದು गावात देशातले तुझे खोडीचे फळ शेतातले पीक गर्भवस्त्राची वस्त्र त्यातले सांगायचा म्हणजे जेजूच्या कठीण कष्टांच्या अपयशावर कष्टांच्या अपयशावर रिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपयशावर रिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपयशावर अपयशावर रिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा. जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या अपयशावर रिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपयशावर अपयशावर रिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपयशावर रिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपयशावर रिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपयशावर रिफात जेजूच्या कठीण कष्टांच्या अपयशावर रिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपयशावर रिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा. हसनाच्या बाप्पा रत्नाच्या पावसा तुझ्या ती मगाच्या पुत्राची तुम्ही आणि सुरेंद्र जेजू ख्रिस्ताची पुढे रगत वाचवून देव त्यांनी सगळ्या संसाराच्या भाऊ मगाळ बाप्पा या कणात समर्पित विंगड अडिक्शन संपडल्या तुझ्या भुरग्याक विशेष समर्पित सोऱ्याचे एडिक्शन गॅम्बलिंगचे एडिक्शन मोबाईलचे एडिक्शन वाईट संगतपण हरी एक तुझ्या आता समर्पित या हरी एक विंगड एडिक्शन संपडल्या विंगड वाईट सवय संपडल्या हरी एक समाजात समर्पण देऊन माग्या त्यांच्या परिवर्तनापासून माग्या त्यांच्या बदलावण्यापासून माग्या कितल्या जणांक बदलवूंक जातेत ना आज त्या अस्कत काय सुटका मेळचे पासून कितले जण सोशल मीडिया तावन जाऊन पुरो मोबाईल कंटिन्यू यूज करण्यासात फर्स्ट सोशल मीडिया ओपन करचे बंद करा स्टॉप जाता जाल्यार डिलीट कर सोडा स्टॉप करा कम्प्लिटली जेजूच्या नावात आज माग्या सुम्या तू कृपा दी म्हाका तू कृपा दी हरी एक अस्कत का सुटका मेळच्या पासून म्हाका सांगात म्हणून उत्तर 3 पटी क्लेम करी एजेकिएल 36:27 तुम्ही मुझ्या खायद्या फॉर्मल शकतो आणि मुझ्या आज्ञा आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या अपयशावर आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या अपयशावर आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची कापणी कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या अपयशावर आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या अपयशावर आमची आणि सगळ्या संसाराची कापणी कर बाप्पा
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची बाप्पा. काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आमची सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकूट संसाराची कर बाप्पा. काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट कर बाप्पा. बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आमची सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची बाप्पा. काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि आमची सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची बाप्पा. काकूट कर बाप्पा. सासनाच्या बाप्पा हांव सासनाच्या तुका बाप्पा, भेटयता तुका तुझ्या ती भेटयता मोगाच्या तुझ्या ती पुताची मोगाच्या पुताची सुमी आणि सुमी आणि सुगंधरा जेजू सुगंधरा ख्रिस्ताची गोड आणि रंगात आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या हर एका पिढ्याक समर्पण दिव्या यायला कितल्या पिढ्यास आमच्या घराणी असतात, आयसीयू तसा व्हेंटिलेटर असतात, भोवमगळा बाप्पा कॅन्सर टीबी ब्लड प्रेशर विंगड पिढ्यान कष्टांच्या हर एका तुझ्या भुरग्यांक समर्पित तांची काकोळ करून मागता. गर्भाचे समस्या, युरिनरी इन्फेक्शन, सिस्टर्स फायब्रॉइड्स असा बाप्पा या हर एकल्यांक भेटून दिता बाप्पा काकोळ कर मागता. कोणाक घाई गोड जातात ना गँग्रीन झाला पाय कट जमला बाप्पा तुझ्या समर्पित तांची काकोळ करून मागता बाप्पा. सायकॅट्रिक इश्यूज बाप्पा तुझ्या समर्पित बाप्पा. पीसीओडी समस्या भेटवता बाप्पा स्पर्श कर आपण बाप्पा जेजूच्या नावान मागता. जेजूच्या नावान मागता तुझी गुण कशी सकतांच्या जीवितान वाढवून येऊच्या पासून मागता. स्किन एलर्जी भेटवून दिता बाप्पा. स्पर्श कर आपण बाप्पा जेजूच्या नावान सगळ्या पिढ्याचा संसार बोर असल्या हर एका पिढ्यास समर्पण देऊन मागता काकोळ कर म्हणून. आमेन आमेन आमेन. Psalm 6:4 तो ये सर्व सांगता म्हणून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण जेजूच्या कठीण शासनाच्या बाप्पा आमच्या समय आणि सुरेंद्र जेजू आणि सगळ्या संसाराच्या कोणाक पाठ एक साइडीन धरून दवरले पडता जेजूच्या व्यक्तीक स्पर्श करण्याचा आज विशेष रान आयचो सगळो दीस जेजूचे नाव उला मरा. जेजू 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 ऍटलिस्ट 100 टाइम्स 100 पटी जेजूचे नाव कंटिन्यू उला मरा. जेजूचे नाव कंटिन्यू उला मरा. जेजूचे नाव उला मरता आमचे तई रास करता ते सबार अस्कत कायचे स्पिरिट सोडण्यातात. अस्कत कायचे स्पिरिट सोडण्यातात. अस्कत काय सोडण्यातात. जेजूचे नाव उलमरता आमचे तै ती सकत आम्ही अनुभव करता. जेजूचे नाव उलमरता आज आम्ही त्याच्या कृपेन भरता. जेजूचे नाव उलमरता पिढा आमका सोडण्याता. कित्या जेजूचे नाव बहु बळवंत नाव संपावन म्हणता आजा की या नावाच्या की वर्ते नाव सगळ्या मनुष्याकळाक देवान दिले ना. सगळ्या मनुष्याकळाक या नावाचे
तुका दिवंक शकता तसलें दुसरें नांव नंचना. त्या देखून घट्ट आज कंटिन्यू उलो मारते रावा. जेजू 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 जेजू. फादर जोसेफ एडटचो एक ल्हानसो व्हिडिओ हांवें आयकलो एक त्याच्या फॉर्मेशनाच्या टायमार जांकुर तुज्या वर्तीच्या टायमार तांच्या सुपिरियरान कोणी तांकां सांगलें जेजूचें नांव त्या दीस तांणी 1000 टायम्स 1000 पटी सांगूंक 1000 पटी जेजूचें नांव तांणी विश्वासान सांगूंक सुरू केलें. जेजूचें नांव सांगूंक सुरू केलें. त्या जेजूचें नांव उलो मारता ताका सभार सकत ताणें अनुभव केली. म्हाका ताणें सांगलें टेस्टमनी ताका आंतरीक घायताचे गुण जाले म्हणून. जेजू ताणें टेस्टमनी दिली. काही असल्यार हांव ते शेअर करता. ऐका बरेकर. जेजूचें नांव भोव सत्यवन नांव. आजुशीत आमच्या भुरग्यांक सोम्याच्या हातान समर्पण दिवया. भुरग्यांचे सगळे एज्युकेशन सगळे एग्जाम्स जे कितें ते शिकल्यान आज जे कितें तांकां एग्जाम आसा जे कितें बरोवंक येतात एक तांचे सगळे असकत काय सगळे त्या सोम्याच्या हातान भेटून दिवया. आमची भुरगीं खंयसर वेता थंयसर जेजूचें अमोल रक्त तांकां कवर करूं दी. देवाची दैवीक जाणवाय तांकां चलन व्हरूं दी. तांचे हात जेजू स्पर्श करूं दी. तांची बोटां जेजू स्पर्श करूं दी. जेजूच्या नांवान आज तांकां सतायता ते हर एक पिडा तांकां सण्ण जेजूच्या नांवान आता म्हणून उत्तर 3 पटी क्लेम करूया. आयझाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वांस वर्ष आणि शांतीची भक्ती तांकां भोगूंक मेळटली. आयझाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वांस वर्ष केतलो आणि शांतीची भक्ती तांकां भोगूंक मेळटली. 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वांस वर्ष केतलो आणि शांतीची भक्ती तांकां भोगूंक मेळटली. सगळी स्त्रियो सांगता म्हणून आमची आणि सगळ्या संवत्सराची काकूट कर बाबा. आणि सगळ्या संवत्सराची काकूट कर बाबा. आमची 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 आणि सगळ्या संवत्सराची काकूट कर बाबा. शासनाच्या बापा हांव तुका भेटयता ती म्हाका शब्दाची तुम्ही आणि सतंत्र जेजू क्रिस्ताची कुडणी रगत आणि देव पण आमच्या पत्का ते सगळ्या संवत्सराच्या पत्कांच्या परिपालनापासून आखरेच्या कणा जाता जाल्यार आमी दिंबेर पडया. दोनी हात वयर पारया. सगळे फायनान्शियल प्रॉब्लेम, कामाचे प्रॉब्लेम, विजाचे प्रॉब्लेम, मायग्रेशनाचे इश्यूज, पीआरचे इश्यूज, विजाचे इश्यूज, रिएंट्रीचे, आकामाचे इश्यूज, सिव्हिलिटीचे इश्यूज भेटून द्या. दोन्ही हात वयर भेटून द्या. लढाई सरेंडर सोम्या हांव समर्पिता. आय सरेंडर. जेजू म्हज्यान जायना तुज्यान जाता. म्हाका कळीत आसल्या व्हडल्यांतल्या व्हडल्या ऑफिसराक साध्य ना. सांगा जेजू म्हाका कळीत असल्या व्हडल्यांतल्या व्हडल्या ऑफिसराक ते साध्य ना. म्हाका कळीत असल्या व्हडल्यांतल्या व्हडल्या मिनिस्टराक ते साध्य ना.
म्हाका कळीत असल्या उडल्या व्यक्तीक पैसे वल्याक साध्य ना. जेजू तुका साध्य आसा. जेजू तुका साध्य आसा. जेजू तुका साध्य आसा. जेजू तुका साध्य आसा. Lord, it is possible for you. Lord, it is possible for you. साध्य आसा. साध्य आसा. साध्य आसा. जेजूक साध्य आसा. भोव मोकळ्या बापा, हे सगळे भुरगी जे काही सर आज स्टक जाल्यान आयझाया 45:2 हांव सुद्धा तुझ्या मुखल्यान वयतलो आणि पर्व समाधान करतलो. हांव काशाच्या दाराची पूट करतलो आणि लोंगडाचे आडंबे मोडून उडयतलो. इम्पॉसिबल कितेंच ना. तुझे उतर तुझ्या उतरांचे सकतांच्या जिविता वाडून येऊ दी. चालले साको मौज जाऊ दे. जेजूच्या नावान तुझ्या नावान या भुरग्यांक जैत मेळोन दी. हर एक कोर्टाचे केस जागाचेर समस्या सॉल्व जावन दी. जेजूच्या नावान क्लियर जावन दी. या मागण्यांत मागले तुवें दिला हे सम्या. तुझ्या भुरग्यांक प्रोवाइड केला हे सम्या. तुझ्या भुरग्या लागीं तूं उलयला हे सम्या. तुझ्या भुरग्यांक तुवें गुण केला हे सम्या. विश्वास दाव. आयझाया 53:5 ताच्या घाया वरवीं आमी बरी जाल्या. तुझ्या घाया वरवीं आमी बरी जाल्या. कसले असकत काय रावंक सकना तुझ्या नांवा मुखार. आज तुझे नाव उलो मारता. आज हर एक असकत काय कसं दी. हर एक डॉक्युमेंट खंयची मूव जावनात आज जेजूच्या नावान मूव जावन दी. खंयच्या डॉक्युमेंटाचेर सिग्नेचर मेळोंक आसा जेजूच्या नावान यास घडये आयच्या दिसा त्या डॉक्युमेंटाचेर सैन जावन दी. सील पडो दी जेजूच्या नावान. सील पडो दी जेजूच्या नावान. ब्लॉक जाल्ले हर एक वाट जेजूच्या पवित्र नावान, जेजूच्या सक्तिवंत नावान मुक्ती जावन दी. वर्षा अंतावर चलतले हर एक केस जेजूच्या नावान क्लियर जावन दी. जेजूच्या नावान क्लियर जावन दी. जेजूच्या नावान कसा जाले कितेंच ना. जेजूचे नाव उलो मारता जेजूचे नाव उलो मारता सगळे वाईट सगळं सण्ण असू दी. जेजूच्या नावान हाडांचे सगळे समस्ये, लोअर बॅक पेनचे सगळे समस्ये, L4, L5, L6 compression क्लियर जावन दी. जेजूच्या नावान. ऑटिझम जेजूच्या नावान सण्ण असू दी. जेजूच्या नावान. जै ब्लड मूव जातेत ना क्लियर जावन दी. जेजूच्या नावान. Amakeshu, Jesu Chanavan, yes, good yes, son, Lasani. Amen. Yes, good yes, son, Lasani. Amen. Jesu Chanavan. Amen. Jah Grant, Gosport Gondor Solonasa. John 14:27. How तुमका समाधान देता, समाधान त्या घरात समाधान मूव जाऊन दे. त्या घरात राज करता ते घुसफट गडराचे सगळे सकत जेजूचे नाव उला करता सण्ण सदी. सेंट जेट्रूदाचे मागणे मुना जेजूचे नाव सेंट जेट्रूदाचे मागणे पण तुम्ही कुटुंबात समाधान ना घुसफट गोंधळ सोडून असा फुलगद्रीतल्या आत्म्यापासून सेंट जेट्रूदाचे मागणे
Eternal Father, I offer you the most Yes, precious blood of eternal thy Father, divine I Son offer you the Jesus, body and in blood, union soul with the and Master divinity said of your throughout the dearly world. beloved Son, dearly beloved Son, our Lord Jesus our Lord Christ, Jesus Christ, Magne atonement for continue our म्हणा, sins and continue those म्हणा of ते the मागणे whole world. सगळ्या म्हणून येऊ तर 5 पटी आदेश समर्पण देऊया. हे सगळे मागण्यासमोर या जो मग तिथे सगळे होणे पण सगळे जे काही गरज असतात माग्या या जमतीच्या हर एकला समर्पण आहे. म्हणजे पासून मागा आवाज करत हांव कितेंच करू शकना सोम्यान करीचे म्हाका म्हज्या गरजां पासत म्हाका आत्मीक गरजां पासत माग्या ह्या जमतीन कितली जाणां आज मागते आसात फर्स्ट टाइम जॉईन जाल्यात समर्पण दिव्या. फर्स्ट टाइम ह्या जमतीक कोण जॉईन जाल्यात आज तांचे बर्थडेज एनिवर्सरीज आसात विशेष तरेन भेटोवन दिव्या तांचे. आज कोण इंटरव्यूचे आसात सक्सेसफुल जावन दी जेसूच्या नांवान सांगाता म्हणून येवतर 5 पटी व्हडल्या तळ्यान घट्ट दोनी हात वयर उबार भोव विश्वासान येवतर 5 पटी घट्ट तळ्या म्हणया. Zakaria 2:9 हांव Zakaria सतत ताचे भोवती उजासाप्रमाणे ताचे उलयता भोवती परमेश्वर ताच्या मध्ये आसतले म्हजी महिमा. ताचे असतली म्हजी महिमा. 2:9 हांव सतत Zakaria ताचे 2:9 भोवती हांव उजासाप्रमाणे सतत उलयता सुरेश ताच्या मध्ये आसतले म्हजी महिमा. Zakaria 2:9 हांव सतत ताचे भोवती उजासाप्रमाणे उलयता सुरेश ताच्या मध्ये आसतले म्हजी महिमा. 2:9 सतत ताचे भोवती उजासाप्रमाणे उलयता सुरेश ताच्या मध्ये आसतले म्हजी महिमा. Zakaria 2:9 ताचे भोवती उजासाप्रमाणे उलयता सुरेश मध्ये आसतली महिमा असतली मुझे महिमा. सगळे सांगता म्हणून घट्ट तळा म्हणया. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमच्यानी सगळ्या संसाराची खाकोल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमच्यानी सगळ्या संसाराची खाकोल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमच्यानी सगळ्या संसाराची खाकोल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमच्यानी सगळ्या संसाराची खाकोल कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमच्यानी सगळ्या संसाराची खाकोल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमच्यानी सगळ्या संसाराची खाकोल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमच्यानी सगळ्या संसाराची खाकोल कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमच्यानी सगळ्या संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमच्या संसाराची खाकोल जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरी फार आमच्यानी सगळ्या संसाराची खाकोल ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता अमर आमच्यानी सगळ्या संसाराची खाकोल ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता अमर आमच्यानी सगळ्या संसाराची खाकोल भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता अमर आमच्यानी सगळ्या संसाराची आमच्यानी सगळ्या संसाराची काकूत कर. दोन्ही हात आमचे वैर बारिया विशेष रंग आमच्या गरजा पासून मागताना लिना बायसो पायासो घाई आज ते तिका ऍडमिट जावंक सांगला ती ऍडमिट जावंक ते आसा विशेष रंग तिचो घाई गुण जावचे पासून तिचे परी इतले जाणा तशेंच घाई जाला गुण जातात ना तांचे पासून मागीर आज कोणाची सर्जरी आसा तांचे पासून मागीर आज कोणाचो रिपोर्ट येवचो आसा तांचे पासून कोणाक एका व्यक्तीक पायाच्या पदा बोटांकडे सकयल जळचे बर्निंग सेन्सेशन जेजू त्या व्यक्तीक ह्याकडे आपण आसा जेजू त्या व्यक्तीक स्पर्श करत आसा असं तरी हात विशेष राहा हर एका गरजा पासून मागून स्तुती करया. हालेलुया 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 Julian Mascarenas, Francia Fernandes, Olivia de Souza, Monica, Hallelujah, Hallelujah, Suresh, Hallelujah, Maria Lopez,
Clara Alva, Bibi Joy, Susan Martis, Philomena, hallelujah, Lorencia Fernandez, Lavina Menezes, Ravina, Revan, Lena Jacob, Kavita D'Souza, Lily Furtado, hallelujah, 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 Salda D'Souza, hallelujah, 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 Anita Shanti Desa, Lona D'Souza, hallelujah, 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 Ronald Mascarenhas, hallelujah, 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 SM Fernandez, hallelujah, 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 Henry Margaret, Winston Wilbur, Arnel Ruth, Bobo, Nina, Melvin, Cheryl, Sonal, Teresa, Crystal, Aidan, Diana, Dominic, Anil, Savita, Gloria, Greta D'Souza, Greta, Jesse, Chita, Andy, Jane, Anura, Benedicta, Genesia, Giselle, Cinderella, James, Joyce, Michael, Juliet, Nishma, Juliet, Stephanie, Jason, Stephen, Kishore, Vida, Calvin, Kathy, Lancy, Lanny, Anta, Ashley, Larissa, Joyce, Ligori, Jyoti, Lina was Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Maria Ferrao, Mary D'Souza, Pradeep, Raina, Vijay, Gianna, Jani, Krina, Algar, Gilbert, Tara, Victor, Vita, Wilson, Pia, Vincent, Jensen, Violet, Precious Con, Zoom, user Con, joins now, Avina, Algar, Rina, Arun, Teresa, Kashmir, Father, hallelujah, Rita, Almeida, Bomagam, Yeko Bergan, आणि कितलं गरज कितल्या मागून सांगला या गड्या आमच्या मानाची गरज असा अरस करवाड्या सर्जरी असा बापा या हरी एकला तुझा आशीर्वाद दैव कृपेन ब्लेस हनी बर स्पर्श कर बापा उडास दोर ये मोरिया फारी मोरिये असल्यान दवलो मध्य सुंदर कौन परेशानकारी मुझे यानी खंडिष्ट तुझे मुखार रवता सल्ला देवपुताचे माई मुझे मागणी तिरस्कार नका तुझे काकुतीन मुझे मागणे ऐका संते मकादी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुमेसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू मगायच्यानो जेजू तुमची हर एकल्याचे कष्ट कळीत असतात जेजू तुमका हर एकल्यांक पळयला भिये नकात जेजू तुमचे सांगत असा खंत सोडून सोडा आम्ही जेजूच्या हातात जेजू आमका सांभाळता ताणे सांगला जॉन 14:1 तुम्ही खनकाचे सण सोडा तुम्ही खनकाचे सण सोडा देवाचेर तुम्ही कळवळचे नाही देवाचेर विश्वास दवरा मुजेरी विश्वास दवरा जॉन 14:27 अकरेचे पाठ तुम्ही खनकाचे सण सोडा खनकाचे सण सोडा जेजूचेर विश्वास दवरा नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुमे आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू सगळे एक्झाम बरयतल्या भुरग्यांपासून नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुमे आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. प्रेज द लॉर्ड. विशेष हर एका दिसा संजेर आम्ही स्पेशली भुरग्यांक एक्झाम बरयतल्या भुरग्यांपासून स्पेशली मत्ते सांजेच्या 10:11 इंडियाचो टाइम कुवेटचो टाइम 7:30 8:30 दुबयचो टाइम 8:30 9:30 मोगाचेनो तुम्ही गल्फांत आसली या दिसांनी तुमकां ड्युटी टाइम उणो आसा 1 घंटो त्या सुम्या सांगाता करसिया आज तुम्ही हेरां भुरग्यांपासून मागल्यार खंडीत जावन तुमच्या भुरग्यांक तो सोमी आपडटा तशेंच कोणाची तुमची टेस्टमनी दिवंक जा तुमची पेटिशनां धाडूंक आसात व्हॉट्सअपार 9900332411 व्हॉट्सअप करा 9900332411 या नंबराक व्हॉट्सअप करा देव तुमकां हर एकला आयचो दीस आशीर्वादांनी
बेसावने कृपेन बरदी. Praise the Lord. God bless you. Praise the Lord. God bless you, brother. Thank you, brother.